हेल्थ गाईड FYI, हेल्थ गाईड फॉर युअर इन्फॉर्मेशन. या प्रत्येक एपिसोडमध्ये आपण वेगवेगळ्या डिसीज बद्दल सगळं जाणून घेणार आहोत. हा डिसीज कशामुळे होतो, कुणाला होऊ शकतो, झाला तर किंवा होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला पाहिजे, टोटल हेल्थ केअर. आपल्या सर्वसामान्य लोकांना पडतील ते सगळे प्रश्न आणि या सगळ्या प्रश्नांची तितकीच सोप्या भाषेत उत्तरं आणि त्या संबंधातली नेमकी माहिती देणारे पुण्यातल्या प्रसिद्ध वैद्य डॉक्टर रोहिणी साठे. सो फ्रेंड्स, स्टे इन्फॉर्म्ड, स्टे हेल्दी. थँक्यू. नमस्कार, मी नेहा जोशी. हेल्थ गाईड फॉर युअर इन्फॉर्मेशन, स्टे हेल्दी स्टे इन्फॉर्म मध्ये तुमचं पुन्हा खूप स्वागत. खोकला, कफी, आपल्या सगळ्यांना कधी ना कधी खोकला होतच असतो. कधी सर्दीमुळे, कधी धुळीमुळे, कधी ॲलर्जीमुळे, कधी अजून काही कारणामुळे. जर का घरगुती औषधांनी किंवा कफ सिरप वगैरे घेऊन 2-4 दिवसामध्ये बरा झाला तर ठीक आहे. पण जर हा खोकला खूपच लांबला तर मात्र खूपच वैतागायला होतं, झोप येत नाही, सारखं खोकून खोकून दमायला होतं आणि खोकणारा माणूस तर वैतागलेला असतो, ज्याला खोकला झालेला असतो तो. पण त्याच्या आजूबाजूचे पण लोक थोडेफार त्याच्यामुळे कंटाळतात, वैतागतात. तर हा जो खोकला आहे हा बेसिकली डिसीज आहे का कशाचा सिम्पटम आहे? जास्त वेळ खोकला जर का लांबला तर तो काही सिरियसनेस त्याचा असू शकतो का? अगेन या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माहिती करून घेण्यासाठी आणि खोकल्याविषयी सर्व काही जाणून घेण्यासाठी आपण आज पुन्हा भेटणार आहोत पुण्याच्या सुप्रसिद्ध वैद्य डॉक्टर रोहिणी साठे यांना आणि त्यांच्याकडून समजून घेऊया खोकल्याविषयी सगळं काही. नमस्कार डॉक्टर. नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आणि वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. सो आज आपण खोकल्याबद्दल बोलणार आहोत. तर बेसिकली अगेन परत बेसिक प्रश्नापासून सुरुवात करूया आपण. खोकला एक्झॅक्टली कशामुळे येतो, म्हणजे हे कशाचं खोकला हा ऍक्च्युली एक डिसीज आहे का एक रिफ्लेक्सिव्ह ऍक्शन आपल्या बॉडीकडनं होते का, म्हणजे एक्झॅक्टली खोकला म्हणजे काय असतं? आपलं शरीर नेहमी स्वतः हील होणं आणि कुठली फॉरेन बॉडी शरीरामध्ये तयार झाली किंवा आली तरी तिला बाहेर काढणं हे शरीराची एक प्रतिकात्मक क्रिया असते. जसं ना कोणी आपल्याला मागणं हात लावतं की लगेच आपला त्याचा हात पकडण्यासाठी येतो, डास चावला की पटकन मारण्याची आपली त्याची ऍक्शन असते. तसंच खोकला हे एक ऍक्च्युअली रिफ्लेक्स आहे. तर खोकला हे श्वसन संस्थेशी रिलेटेड सिम्पटम आहे. पुष्कळ वेळा ते सिम्पटम म्हणूनच असतं. आयुर्वेदामध्ये त्याचा एक कास या नावाने पूर्ण वेगळा व्याधी म्हणून पण सांगितलेला आहे आणि त्याची कारण मीमांसा तिथे पूर्ण वेगळी दिली आहे. पण मॉडर्न सायन्सनी आपण जर बघितलं तर तो एक खोकला हे नेहमी कफिंग हे सिम्पटम आहे. अनेक अगदी काहीतरी घशात अडकलं म्हणून येणारा खोकला इथपासून, त्याला आपण ठसकाही म्हणतो, तिथपासून खूप आजारांमध्ये येणारा खोकला लक्षण म्हणून आपण वेळा पाहतो. मुळात खोकला हे लक्षणच म्हणून जास्त ट्रीट केलं जातं, पण त्याच्या अंडरलाईन कुठलं कॉज आहे हे मेडिकल सायन्स मध्ये बघितलं जातं आणि त्याप्रमाणे ट्रीटमेंट केली जाते. जर का आता एखाद्याला एक साधा घरगुती खोकला झालेला असेल, म्हणजे अगदी माइल्ड स्वरूपाचा, तर आपण त्याच्यावरती काय घरगुती औषध उपचार करू शकतो? म्हणजे खोकल्यामध्ये कोरडा खोकला हा पण एक प्रकार असतो राईट, की आपण खोकत असतो, आपल्याला खूप त्या कोरड्या खोकल्याने अस्वस्थ पण ऍक्च्युली जास्त वाटत असतं. कफ तर वाटत नसतो पण खोकला तर खूप येत असतो. तर या दोन्हीसाठी घरगुती उपाय आम्हाला जरा सांगा. हा, तर खोकला आधी आपण असं बघूयात की तो का निर्माण होतो. तर जेव्हा श्वसन संस्थेमध्ये कुठलाही एक फॉरिन मटेरियल येतं, म्हणजे समजा काही इन्फेक्शन किंवा ॲलर्जी, याच्यामुळे आपण मागच्या वेळेस जसं बघितलं की सर्दी होते, तर त्या सर्दीचा कफ, तो कफ फक्त नाकाशी संबंधित किंवा सायनसशी संबंधित न राहता गळ्यापासून जेव्हा त्या कफाची रिॲक्शन यायला लागते किंवा कफ तयार व्हायला लागतो, तर त्याला बाहेर काढण्यासाठी ऍक्च्युली हा खोकला तयार होत असतो किंवा खोकला आपल्याकडून येत असतो. आणि हा कफ जेव्हा जास्त प्रमाणात असतो तेव्हा त्याला प्रोडक्टिव्ह कफ असतो, तर त्यामुळे तो ओला खोकला म्हणतात, की ज्याच्यामध्ये प्रत्येक खोकल्यानुसार थोडा थोडा कफ पडत राहतो. आणि दुसरा असतो कोरडा खोकला. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की कोरडा खोकला हे असतं लक्षण आणि खूप वेळा त्याचा अनुभव येतो लोकांना. तर त्याच्यामध्ये काय असतं की कफ हा अतिशय थोड्या प्रमाणात तयार होतो, पण शरीराला तो ऍज अ फॉरेन बॉडी ट्रीट केला जातो म्हणून तो निघण्यासाठी खोकला येत राहतो. काही वेळेला खूप डीप लंग्स मध्ये इन्फेक्शन असेल तरी सुद्धा अशा टाईपचा कोरडा खोकला येतो, की त्याच्यामध्ये जो काही कफ आहे तो खूप लंगच्या खालच्या लेवलला असतो, की तो काढण्यासाठी आणि तो
खोकला तीव्र स्वरूपाचा पण असतो. हम्म. आणि मग ऑब्विसली आहे की दोन्हीमध्ये जी औषधं आहेत ती बदलतात हम्म. आणि त्याप्रमाणे आपल्याला डॉक्टर सजेस्ट करत असतात की हम्म. कफ काढणारी आहेत, कफ सप्रेस करणारी आहेत, त्याप्रमाणे त्यांनी जज करून त्याप्रमाणे औषध दिलेलं असतं. हम्म. पण घरी जेव्हा आपण की नुसती सर्दी झाली होती आणि आता थोडा खोकला आहे, तर अशा वेळेला कफ सिरप ओव्हर द काउंटर खूप जण आपण घेतो, पण त्यांनी झोप येणं काही वेळेला किंवा काही वेळेला हाताला थरथर सुटणं अशा टाईपची लक्षणं येऊ शकतात. त्यामुळे पहिल्यांदा नेहमी घरगुती काही उपायांनी हा खोकला जातोय का हे बघावं. जर ताप नसेल तर अगदी सुरक्षितपणे आपण हे सगळे घरी उपाय करून खोकला जातोय का ह्याची काळजी घेऊ शकतो. त्याच्यामध्ये घसा दुखत असेल तर अगदी दूध हळद पिणं, गरम गरम दुधामध्ये हळद टाकून पिणं, याने सुद्धा तो खोकला काही प्रमाणामध्ये कमी होतो. आणि तुम्ही पोट जर नीट ठेवलं, म्हणजे पोट नीट साफ होत आहे ना लक्ष ठेवलं, खूप जड अन्न खाल्लं नाही, तर ह्या खोकल्याला शरीरातून काही सपोर्ट मिळत नाही आणि हा खोकला बरा होऊन जातो. पण ह्याच्यामध्येही आहे की काही वेळेला धुळीची अलर्जी म्हणूनही खोकला निर्माण होतो. अशा वेळेला तो पुष्कळ वेळा ड्राय कफ असा असतो. ओके. तर अशा वेळेला पाठीला तेल मीठ लावून पाठ शेकणं बरं. हे खूप चांगलं काम करतं. म्हणजे गरम वाटीमध्ये तेल घ्यायचं, त्याच्यात थोडं मीठ टाकायचं, ते गरम करून पाठीला पूर्ण मसाज करायचा आणि हॉट वॉटर बॅग किंवा इलेक्ट्रिक बॅग ह्यानी पाठ शेकायची. ह्याने सुद्धा खोकल्याचं खूप प्रमाण कमी होऊन जातं. आणि जो कोरडा खोकला त्रासदायक असतो ना, सारखा ठसका येऊन येऊन अगदी बरगड्या दुखेपर्यंत तो खोकला येतो, तर त्याचा अतिशय उत्तम फायदा होतो. समजा त्याच्याबरोबर थोडी सर्दी पण असेल तर तुम्ही वाफारा घेतलात आणि वाफारा घेताना जसं आपण सर्दीसाठी कपाळाला वाफ लागेल, नाकातनं गरम वाफ जाईल अशी काळजी घेतो, त्याप्रमाणे जर हा थोडा खोकला असेल आणि मग वाफ अशी नाकातोंडातून तुम्ही ओढून घेतली तर आतमध्ये जी काही सूज आलेली आहे ती कमी होते आणि खोकला तुमचा कमी होऊ शकतो. बरं. प्रत्येक वेळेला खोकला येताना जर ओला खोकला झाला असेल तर ओला खोकला येताना कफ आपल्याला घशाशी आल्यासारखं होतं, तो बाहेर टाकणं जरुरीचं आहे का? म्हणजे जर का निश्चितपणे आहे. हो, निश्चितपणे तो कफ जेवढा तुम्ही लवकर बाहेर काढून टाकाल तेवढं शरीर लवकर रिलॅक्स होणार आहे आणि तुमची खोकल्याची उबळ ही कमी कमी होत जाणार आहे. आणि त्याच्याच बरोबर तो कफ तयार होणार नाही अशी काळजी घ्यायची आहे. समजा ते इन्फेक्शन काही असेल तिथे किंवा आतमध्ये सूज झाली असेल, गळ्याला सूज झाली असेल, श्वासनलिकेला सूज झाली असेल, तर त्याच्याशी रिलेटेड डॉक्टर औषधं देतील. पण भात खाणं, आंबवलेले पदार्थ खाणं ह्यांनी या प्रकारचा कफ होण्याची टेंडन्सी वाढते. केळ्यासारखी, सीताफळासारखी फळं खाणं किंवा चिक्कू शेक, पुष्कळांना तेव्हा वाटतं की बाकी काही जात नाहीये तर सुदिंग इफेक्ट देणारा चिक्कू शेक पिऊयात असंही खूप जणांना वाटतं, पण ते अतिशय चुकीचं आहे. तर त्यांनी कफ वाढणार आहे, त्यामुळे औषधाने जरा बरा होणारा खोकला परत तुमचा वाढणार आहे आणि एक 4-5 दिवसात बरं होणारा आजार 15-15 दिवस घेऊ शकतो. आणि आजकाल असं होतं की इतका दिवस टिकलाय तर मग काही त्याच्या मागे मोठं कारण नाही ना, हे खूप बघितलं जातं. आणि तुमचा आहार काय घेतला तेवढं विचारण्याचं कुणाला वेळही नाहीये. त्यामुळे मग मुळात आपल्याच लक्षात ठेवलं की हा कफाचा आजार आहे तर मी कफ वाढवलेल्या गोष्टी नाही खाणार आहे ह्या ट्रीटमेंटच्या काळात, एवढी जरी प्रत्येकाने आपली प्रिकॉशन घेतली तर मला वाटतं 5-6 दिवस लागणार आहे ज्या गोष्टीला बरं व्हायला ती 3-4 दिवसात पण बरी होताना दिसेल. मग तुमच्या म्हणण्याप्रमाणे ही सगळी काळजी म्हणजे थंड न खाणं किंवा ज्या गोष्टीने कफ वाढतो त्या गोष्टी न खाणं हे सगळं करून सुद्धा कधी कधी खोकला खूप लांबतो, मग त्याच्यामध्ये खूप कफ झाल्यासारखं वाटतं, तर किती कफ म्हणजे किती दिवस झाल्यानंतर आपण डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे कफासाठी? आणि दुसरा मुद्दा म्हणजे हा खोकला म्हणजे दुसऱ्या काही रोगांचं सिम्पटम असू शकतं का? तर त्याच्याबद्दल पण सांगा. निश्चित. हो, खूप आजार आहेत, श्वसन संस्थेचे अनेक आजार आहेत की त्याच्यामध्ये खोकला हे लक्षण आपल्याला किंवा कफिंग हे लक्षण दिसत असतं. तर अनेक म्हणजे न्यूमोनिया आहे, नंतर प्लुरल इन्फ्युजन म्हणजे ह्याचे लंग्सचे जे आवरण आहेत त्यांना सूज आली असेल त्यावेळेला सुद्धा खोकला हे
लक्षण येतं. ब्रॉन्कियल अस्थमा आहे, मग त्याच्यामध्ये जनरली तुमची फॅमिली हिस्ट्री काहीतरी असते. बर मग त्यांना तो ब्रॉन्कियल अस्थमा होतो, ज्याला आपण दमा म्हणतो बोली भाषेमध्ये. दमा असेल तर त्याच्यात पण खोकला हे लक्षण असतं. त्याच्यानंतर अनेक कार्डियक म्हणजे हार्ट डिसीज काही आहेत की बर त्याच्यातल्या काही स्टेजेस मध्येही खोकला हे लक्षण येतं. पण जेव्हा तुम्ही एक 5-6 दिवस खोकला आहे, त्याच्यावर थोडासा श्वासाला त्रास होतोय, तर आपण ऑब्व्हियसली डॉक्टरांकडे जातो आणि त्याच्याप्रमाणे ती ट्रीटमेंट करून घेतो. तेव्हा ते तुमचं डायग्नोसिस केलं जातं आणि त्याप्रमाणे औषधोपचार होतात. पण जेव्हा खोकलाची ही काही ट्रीटमेंट किंवा त्यातल्या बेसिक आजाराची ट्रीटमेंट चालू असते, त्यावेळी सुद्धा खोकला हे लक्षण किंवा कफिंग बरं व्हायला वेळ लागतो. अशा वेळेला काही आपण घरातले उपचार जर केले तर ऍटलिस्ट रात्रीची वेळ तुमची निभावून जाऊ शकते, कारण पुष्कळ वेळा रात्री किंवा पहाटे खोकला जास्त येण्याची टेंडन्सी असते. त्याच्यात अगदी छोटे छोटे उपाय असतात की ज्या घरातच आपल्या वस्तू असतात, आहार्य गोष्टी असतात, त्यांनी आपण ह्या खोकल्यावर नियंत्रण आणून ठेवू शकतो. तर त्याच्यामध्ये सगळ्यात चांगलं म्हणजे आहे की कांद्याचा रस असेल, म्हणजे खूप ओला खोकला पडत नाहीये, तो पडायला हवाय अशी जेव्हा स्थिती आलेली असते, तेव्हा कांदा किसायचा फ्रेशली आणि तो लगेच रस एका कपात घेऊन त्याच्यामध्ये थोडा गूळ घालून किंवा मध घालून असं ते रस तो पिऊन टाकायचा असतो अर्धा कप. तर त्याने सुद्धा खोकल्याची उबळ पुष्कळ कमी होते. कांद्याच्या बाबतीत एक असं ते रिसर्च झालेला आहे की कांद्यामध्ये समजा आपण कांदा चिरून जर ठेवला रूम मध्ये, तर तिथला व्हायरल लोड म्हणा किंवा हे सगळ्या ऑर्गॅनिझम्सचा लोड हा कांदा स्वतःमध्ये आकर्षून घेत असतो आणि तो एरिया ते जे काय आपण म्हणूयात की निर्जंतुकीकरण केल्यासारखा तिथे तो इफेक्ट येत असतो कांद्यामध्ये. तर काही असे प्रयोग पण झालेले आहेत की ज्यांना नेहमी हा ॲलर्जीचा खोकला आहे, सर्दी आहे, अशांच्या उशाशी जर रोज कांदा कापून ठेवला तर त्या लोकांना त्रास कमी होतो आणि नंतर तो कांदा ऑब्व्हियसली फेकून द्यायचा आहे. पण ह्याच्यावरून माझ्या डोक्यात एक आला की आता आजकाल आपण फ्रीजचा खूप वापर करतो आणि उद्या काहीतरी घ्यायचं म्हटल्यावर आज आपण कांदा चिरून ठेवतो. मी पण हाच प्रश्न तर मला विचारणार असं होते. हा की ते खूप चुकीचं आहे. पण आता कळल्यानंतर असं करता उपयोगी नाहीये. कांदा तुम्ही सोलून एअरटाईट डब्यात ठेवा. चिरा मात्र तो ज्या वेळेला तुम्हाला ऐन वेळेला लागणार आहे त्यावेळेला. आणि त्याच्याबरोबर खोकल्याची उबळ येत असते खूप, तर त्यावेळेला हळद गुळाची गोळी म्हणजे हळद आणि गुळ समप्रमाणात घेऊन त्याची घोटून जरा अशी गोळी तयार करायची आणि ती गोळी गरम पाण्याबरोबर घ्यायची, त्यानेही काही वेळेला खोकला कमी होतो. नंतर कोरडी ढास येत असेल खोकल्याची, तर पूर्वी आपल्याकडे घरात खडे मीठ असायचं, तर ते खडे मिठाचे खडे जे असतात ते जरी तोंडात ठेवलं आणि चघळला तरी आतमध्ये घशापर्यंत मॉइश्चर एक तयार होतं आणि कुठल्या औषधाची गरज पडत नाही आणि मॉइश्चरायझेशन आतमध्ये झाल्यामुळे कोरड्या खोकल्याची ढास जी आहे ती कमी होऊ शकते. त्याच्यानंतर लवंग भाजून मधात चाटण करणं हे आपल्याला खूप जणांना माहिती आहे आणि पुष्कळ वेळा त्याचा इफेक्ट होत नाही असं दिसतं. तर त्याचं कारण असं आहे की पुष्कळ वेळा लवंगा ज्या बाजारात मिळतात त्यातलं मेन जे इफेक्टिव्ह ऑइल आहे ते काढून टाकलेलं असतं किंवा त्या लवंगा खूप जुन्या झालेल्या असतात. तर अशा वेळेला त्याचा फार उपयोग होत नाही. म्हणून लवंग ताजी किंवा असं नखाने दाबली तर ऑइली असा कण दिसला पाहिजे, मग समजायचं ही लवंग योग्य आहे. आणि ती लवंग थोडीशी गरम करून मधात चाटण करून खाल्ल्याने सुद्धा जो घशाला इरिटेशन देणारा खोकला आहे तो कमी होतो. त्यामुळे लवंगाचा अशा पद्धतीची लवंग असेल तर उपयोगी पडते, नाही तर नाही. बरोबर. मला वाटतं खोकल्यासाठी घरगुती उपाय पुष्कळ आहेत आणि त्याने खरोखरच खूपच उपयोग होतो, म्हणजे आपण नेहमी हे बघतोच. आता तुम्ही मगाशी व्हायटल ऑर्गन्स मध्ये हार्ट ला काही प्रॉब्लेम असेल तरी खोकला असं सांगितलं. अजूनही काही व्हायटल ऑर्गन्स आहेत का की ज्याच्या वरती काही अफेक्ट झाले असेल तरी सुद्धा खोकला हे त्याचं एक सिम्पटम असू शकतं? हो, आहेत ना. मुख्य जसं हार्टचं आहे, हार्ट आणि लंग यांचं कोऑर्डिनेशन चुकलं किंवा ते नाहीसं होणारे आजार आहेत, ते आजार होताना सुद्धा खोकला येतो. तसंच किडनीचे काही आजार आहेत की किडनी संबंधित काही आजारामध्ये हा खोकला हे एक लक्षण येतं, पण ते पुष्कळ पुढच्या स्टेजमध्ये येत असतं. त्यामुळे त्याच्या आधी काही किडनीशी संबंधित पण लक्षणं येतात आणि त्याच्यावर ट्रीटमेंट करताना हा भाग त्याच्यात ट्रीट होऊ शकतो.
बरोबर. आणि आणि किडनीच्या बाबतीत आहे की जेव्हा किडनीच्या बाबतीतली काही लक्षणं असतात, तर पुष्कळ आजार आजकाल आपल्याकडे ऍसिडिक सिक्रिशन्स खूप हम्म, जास्त किंवा पेस्टिसाइड्स वगैरे वापरल्यामुळे हम्म, पाण्यामध्ये पण ऍसिडिटी जास्त आहे. नंतर आपल्या खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्येही ऍसिडिटी खूप प्रमाणात असते आणि त्याने पुष्कळ वेळा आपल्याला अनेक ऑर्गन्सना त्रास होत असतो. हा, त्यामुळे जेव्हा किडनीमध्ये काही लक्षणं दिसतात हा, त्यावेळेला आपण धनेजिऱ्याचं पाणी पिणं किंवा जिरे बर, गुळ पाणी पिणं, ते जिरं बर, उकळून त्याच्यात गुळ घालून पाणी पिणं, हा, ह्याने सुद्धा काही प्रमाणामध्ये टॉक्झिन्स क्लिअर होत राहिली हा, तर पुढची ही खोकल्यासारखी लक्षणं येत नाहीत. बरोबर. आणि आता सगळ्यात मोठं महत्वाचं कारण खोकला येण्याचं म्हणजे ते दोन्हीचा संबंध लगेच जर एखाद्याला खूप दिवस खोकला येत असेल तर लगेच आपल्या मनात वेगळ्या वेगळ्या घरातल्या माणसाला ते शंका यायला लागते टीबी बद्दल. तर टीबी आणि करेक्ट. खोकला म्हणजे खोकला हे टीबीचं सगळ्यात महत्वाचं लक्षण आहे, बरोबर? सो जरा त्याच्याबद्दल थोडं माहिती द्याल का? हो, हो, हो. टीबीतला खोकला खूप वेगळ्या स्वरूपाचा असतो. एक तर तो खूप दिवस खोकला राहतो. हम्म, त्याच्यात संध्याकाळी त्या पेशंटला म्हणजे आधी से थोडे दिवस जर कंटिन्युअस 2-3 दिवस ताप आहे, औषधांनी ते कमी झालंय. पण खोकला कंटिन्यू राहिलाय. पुढे-पुढे हळू-हळू त्या पेशंटचा थकवा वाढत चाललाय आणि संध्याकाळी त्याला कंटाळा येतोय, संध्याकाळी थोडं अंग गरम वाटतंय, अशा टाईपची लक्षणं येतेत. हा जर खोकला 15-1 दिवस पुढे गेला, सतत राहिला, तर पुष्कळ वेळा टीबीची शंका घेतली जाते. त्या दृष्टीनं खूप ब्लड टेस्ट आहेत हम्म, आजकाल. त्याच्यावरून प्लस चेस्ट एक्सरे वगैरे आहे. हम्म, याने डायग्नोसिस होतं की टीबी आहे किंवा नाही. हम्म, टीबी असेल तर त्याच्याशी स्पेसिफिक जी काही ट्रीटमेंट आहे ती सगळी आणि पूर्ण घेणं गरजेचं आहे. हम्म, म्हणजे की से 4 गोळ्यांचा कोर्स असेल, तर हम्म, नाही मी 3च घेतो, मग 1 उद्या घेतो, असं करून चालणार नाही. बरोबर. डॉक्टरांनी जेवढ्या गोळ्यांचा डोस दिलाय, तो हो, पूर्ण घेणं गरजेचं आहे. हम्म, कारण आजकाल असं दिसतंय की टीबी म्हणजे गर्दी वाढल्यामुळे हम्म, टीबीचं इन्फेक्शन एकमेकांना होणं हे हम्म, पण प्रमाण वाढलंय. बर, त्याच्यामुळे टीबीची पूर्ण ट्रीटमेंट घेणं आणि स्वतःचा बचाव करता करता आपल्या आजूबाजूच्या लोकांचंही प्रोटेक्शन करणं हे मुख्य तुम्ही साधता. त्यामुळे पूर्ण ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. आणि बर, अशा वेळी येणारा खोकला ना तो रुग्ण खूप अशक्त झालेला असतो. बर, त्याच्यामुळे त्याचा खोकताना सुद्धा त्याला ताकद नसते. अशा टाईपचा खोकला पुष्कळ वेळा असतो. काही वेळेला त्यातून रक्त थोडंसं पडतं. बर, पण ते रक्त म्हणजे वेगळ्या टाईपचं. काही वेळेला कसं होतं की घशाला इरिटेशन झाल्यामुळे सुद्धा खोकताना थोडंसं रक्ताचे स्ट्रेन येतात. तर बर, तेव्हा काही घाबरण्याचं कारण नाहीये. बर, तेव्हा फक्त एवढंच करायचं की काही उष्ण वगैरे तुम्ही खात असाल तर हा, ते बंद करायचंय. बर, पण टीबीतला जो खोकला असतो त्याच्यामध्ये त्या स्पुटममध्ये म्हणजे जी थुंकी येते हा, त्याच्यामध्येच ते रक्त येत असतं आणि बर, बरेच वेळा येऊ शकतं. बर, तर अशा वेळेला रुग्णाने म्हणजे जशी औषधं आपण म्हणतो की ती व्यवस्थित घेतली पाहिजेत. त्याच्याबरोबर रुग्णाने विश्रांती घेणं, शुद्ध हवेत राहणं, बर, मोकळ्या हवेत राहणं हे खूप गरजेचं आहे. आणि औषधांबरोबर स्वतःची प्रतिकारशक्ती चांगली ठेवणं. हम्म, याच्यासाठी काही मेडिटेशन आहे, हम्म, हलके हलके व्यायाम आहेत. हम्म, त्याच्यानंतर आपली कफाची सिस्टीम किंवा शरीरातलं लिम्फ जे आहे हम्म, त्याचं सर्क्युलेशन चांगलं होण्यासाठी हलके हलके व्यायाम पुष्कळ तर तुम्ही युट्यूबवर पण बघू शकता की बरोबर, असे काही व्यायाम पण असतात. हम्म, तेही तुम्ही नियमित करणं म्हणजे टीबी झाला तर झोपा काढणं नुसतं किंवा नुसतंच काहीतरी इनॅक्टिव्हली बसून राहणं असं हम्म, गरजेचं नाही. हलके बर, व्यायाम, थोडं मेडिटेशन आणि उन्हामध्ये फिरणं, हम्म, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये हम्म, फिरणं, मोकळ्या जागी राहणं, स्वच्छ जागेत राहणं आणि संतुलित आहार घेणं हे हम्म, खूपच गरजेचं आहे. बर, तेच अगदी महत्वाचं लक्षात ठेवायचंय. तुमच्या ओळखीत जे कोणी डॉक्टर असतील किंवा डाएट मधले एक्सपर्ट असतील त्यांच्याशी बोलून तुमच्या प्रकृतीनुसार काय आहार घ्यायला पाहिजे हम्म, किंवा सीझननुसार काय आहार घेतला पाहिजे. म्हणजे आता उन्हाळ्यात समजा एखाद्याचा टीबी डिटेक्ट झालेला आहे, हम्म, तर त्याचा आहार हा हिवाळ्यात डिटेक्ट झालेल्या टीबीच्या माणसापेक्षा हा वेगळा बर, राहणार आहे. बर, कारण की मुळात काय होतं की हिवाळ्यामध्ये आपली पचनशक्ती चांगली असते. हम्म, त्यामुळे त्याने थोडे जड पदार्थ खाल्ले हम्म, तर ते त्याला पचू शकणार आहे. हम्म, पण तेच जर जड पदार्थ त्यांनी उन्हाळ्यात खायला सुरुवात केली तर त्याला अजीर्ण होणार आहे, ते अपचन होणार आहे आणि त्याने उलट खोकला वाढू शकतो. हम्म, इतकं आहे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आहाराचं नियंत्रण ते हम्म, आपण केव्हा तरी ऋतुचर्येमध्ये बोलू. ऋतू म्हणजे हम्म, की हिवाळा, उन्हाळा, पावसाळा हे बेसिक ऋतू बरोबर, आपल्याला माहिती आहेत.
बरोबर. तर त्यामध्ये कसा आहार घ्यावा, मग कुठल्या रुग्णांनी काय प्रकाराने आहार घ्यावा हे आपल्याला तेव्हा डिटेल बोलता येईल. पण चालेल. आता तरी एवढं महत्वाचं आहे की उन्हाळ्यात आहार घेताना हलका आहार ठेवायचा आहे. हम्म. हिवाळ्यात घेताना चांगले पौष्टिक सगळे पदार्थ खाऊन टीबीचे रुग्ण लवकर बरे होऊ शकतील. बरं. ओके. आता एक अगदी हम्म. बेसिक प्रश्न आहे माझा. खोकला आल्यानंतर तोंडावरती हात ठेवणं हे किती गरजेचं आहे? कारण बरेच वेळेला असं होतं की घरात लोकांना खोकला म्हणजे दुसऱ्यांना खोकला येत असतो, पण वृद्ध लोक कंटाळून म्हणा किंवा लहान मुलं न ऐकता तसेच खोकत राहतात. त्यांच्या खोकल्याची कारणं आपल्याला कळलेली नसतात, कधी सिरियस पण असू शकतं आणि आपण म्हणल्याप्रमाणे संसर्गजन्य असेल तर दुसऱ्यांना होऊ शकतं. तर म्हणजे हा खूपच बेसिक प्रश्न आहे, पण माझ्या मते हा महत्वाचा प्रश्न असू शकतो. सो म्हणून आम्ही विचारलं तुम्हाला. एक डॉक्टरकडनं याचं आन्सर आलं तर लोक अगदी अगदी. ऐकतात. सो नक्कीच नक्कीच. खूप हे महत्वाचं आहे की खोकला आधी मुळात काय तो आपण बघितलं की काहीतरी फॉरेन मटेरियल श्वसन संस्थेमध्ये आहे, शरीराला ते नकोय म्हणून तो खोकला येतोय. म्हणजे जे शरीरात नकोय ते बाहेर पडण्यासाठी खोकला येतोय. त्यामुळे प्रत्येक खोकल्याबरोबर काही ना काही शरीरात नको असलेले घटक बाहेर पडणार आहेत. मग ते जंतू असतील, हवेमध्ये ते पसरले तर आजूबाजूच्या लोकांनाही त्याचा संसर्ग होणार आहे आणि त्यांनाही त्या पद्धतीची काहीतरी लक्षणं किंवा आजार निर्माण होणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाने जसं आपण म्हणतो ना की माझ्या बरोबर आजूबाजूचा पण मी विचार करायचा आहे. म्हणजे माझा खोकला तर बरा करायचाच आहे, पण माझा खोकला हा अशा कारणांमुळे जर आलेला असेल तर इतरांनाही होऊ शकतो. म्हणून ऍटलिस्ट मी तोंडावर रुमाल ठेवणं किंवा तळहात तरी आता नाहीच ठेवायचं डायरेक्ट, कारण बरोबर. ते परत कारण हाताला आले मी वरती ते स्वच्छ नाही केले तरीही तेच होणार आहे. म्हणून बरोबर. बेस्ट वे एखादा रुमाल बरोबर ठेवणं आणि त्याच्यामध्ये खोकणं हे खूप गरजेचं आहे. बरोबर. कोविडच्या काळामध्ये आपल्याला मास्क लावायची चांगली सवय झाली आहे. ती खूप अर्थाने मदत करणारी आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा मास्क बरोबर ठेवा. खोकताना तो तोंडावरच आहे ना नक्की याची काळजी घ्या. नाही बरोबर. मास्क इथे असतो आणि जोरात लोक खोकत करेक्ट, असतात. करेक्ट. तर तसंही व्हायला नको. त्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे की आपला तोंड हे कव्हर्ड असलं पाहिजे. दाबायचं नाहीये तोंड, पण हलकं कव्हर त्याच्यावर असलं पाहिजे. म्हणजे मॅक्सिमम जे बाहेर पडणार आहे ते त्याच्यावर अडलं जाईल, हवेत पसरणार नाही. बरोबर. खूप इम्पॉर्टंट. बरोबर. आता प्रश्न परत लहान मुलांच्या खोकल्याबद्दल, की लहान मुलांना खोकला झाला तर त्याची आपण कशी काळजी घ्यायची? कारण खोकला झाला की मोठी माणसं पण वैतागतात, तर लहान मुलं तर अजूनच चिडलेलीच असतात. तर त्याची कशी काळजी घ्यायची आपण? हो ना, आणि खोकल्यात तर लहान मुलांना कळतच नाही. आधी त्यांना हे काहीतरी बाहेर येतं यांनीच त्यांची रडारड सुरू होते. बरोबर. पण खोकलाही तेवढं नीट तो कफही टाकता येत नाही त्यांना. त्यामुळे पुष्कळ वेळा लहान मुलांचा खोकल्यातला कफ पचला जाईल आणि पोटची वाटे वगैरे निघून जाईल अशी आपल्याकडे फार पूर्वापार पद्धत आहे. त्यामुळे थोडासा ओला खोकला जर मुलांना असेल किंवा थोडी जास्त दिवसांची राहणारी सर्दी असेल तर जवसाचा काढा हे उत्तम आपल्याकडचं एक म्युक्युलाइट म्हणून आपण वापरतो. की जवस माहिती असेल सगळ्यांना, फ्लेक्स सीड्स म्हणतात किंवा अळशी म्हणतात. तर ती 1 चमचा घ्यायची. कच्चे जवस घ्यायचे, कुटायचे ते थोडेसे, त्याला दुखवून घेणं म्हणतात, अर्धवोबडं करणं म्हणतात. म्हणजे अर्धवट ते कुटलं गेलं पाहिजे. मिक्सरला फिरवून बारीक करायचं नाही शक्यतो, किंवा फिरवलं तर फक्त जस्ट अर्धवोबडं बारीक होईल असं बघून घ्यायचंय. 1 चमचा जवसाचं पावडर घ्यायची ती अर्धवोबडी झालेली, त्याच्यामध्ये 2 कप पाणी टाकायचं आणि आटवून 1 कप करायचं. मग ते काय असतं, गरम असतानाच ते गाळू शकतो आपण. त्याच्यानंतर ते असं खूप स्टिकी होतं. मग तेव्हा तुम्ही गाळताय म्हणून ते गरम असतानाच गाळायचं आणि गाळलं की त्याच्यात लगेच थोडासा 1 कपभर जर तो काढा असेल तर त्याच्यात 1 चमचा गूळ घालून ठेवायचा आणि ते मिश्रण ठेवून द्यायचं. लहान मुलांना 2-2 चमचे 2-2 चमचे असे पूर्ण दिवसभरात तो काढा द्यायचा. तर त्यांनी अतिशय दुसऱ्याच दिवशी लगेच तो नाकातला कफ, घशातला कफ हा सगळा म्हणजे ते मुलं गिळून टाकतात, कारण तो गोडसरही व्हायला लागतो. मुलं गिळतात आणि शिवाटे सगळा कफ निघून जातो, त्यांचं पोटही साफ होतं आणि खूप आराम वाटतो मुलांना. आता हा लहान त्याच्याच बरोबर म्हणजे हा थोडा कोरडा खोकला आहे किंवा असा जर असेल किंवा बारीक ताप असेल त्याच्यामध्ये, तर तुळशीच्या पानांचा रस 1 चमचा, त्याच्यामध्ये मध अर्धा चमचा आणि एखादी काळी मिरी छोटीशी अशी कुटून जर घातली तर तो कफ जो आहे तो डायजेस्ट होणं, पातळ होणं
हा खूप उपयोग होतो आणि मुलांचा खोकला चांगला कमी होतो. लहान मुलांची पाठ शेकून देणं हा अतिशय उत्तम उपाय आहे. छाती कधीही शेकायची नाही मात्र. आपल्याकडे छाती शेकण्याचं असं एक हा, असतं, हा, तर तसं नाही. जेव्हा कफ होतो, खोकला येत असतो तेव्हा पाठ शेकली पाहिजे. आणि पहिल्यांदा आपण म्हटलं तसं तेल मीठ लावून पाठ शेकली तरी सुद्धा खोकल्याची उबळ मुलांची पुष्कळ कमी होते. आणि त्यावेळेला शक्यतो दूध देऊ नये मुलांना. आणि दुधावरच आहार असेल त्यांचा तर मग दुधात हळद म्हणा, पिंपळी म्हणा असं काहीतरी उकळून ते दूध द्यायचं. म्हणजे त्यांचं पोटही भरतं, न्यूट्रिशनही होतं आणि कफ होणार नाही. मुलांचं झालं तसंच वृद्धांना जर घरातल्या खोकला झाला, खोकल्याची खूप उबळ येत असेल सतत, तर ऑफकोर्स जर खूप जास्त असेल तर आपण डॉक्टरकडे जाऊच. पण घरगुती उपाय काय आहेत की ज्याच्याने त्यांचा त्रास कमी होईल? वृद्धांमध्ये काय होतं की पचनशक्ती आता कमी झालेली असते, त्यामुळे ते जे काही खातील त्याचं जास्तीत जास्त कफ तयार होणं किंवा वयामुळे, अशक्तपणामुळे लंग्स मधनं कफ बाहेर टाकणं, रोजच्या रोज कफ तयार होत असतो, तो बाहेर टाकणंही त्यांना शक्य होत नाही आणि त्यामुळे मग हळूहळू त्यांना खोकला, म्हातारपणाचा खोकला म्हणतो आपण, तो होत असतो. पण अशा वेळी त्यांना जर आपण वेलदोडा, तमालपत्र, दालचिनी, गवती चहा असाचा काढा करून ठेवला आणि गुळ घालून जर दिला आणि रोज थोडा थोडा ते घेत राहिले तर त्यांनी त्यांचं कफ बनण्याची क्रिया कमी होते आणि खोकला कमी होतो. आणि वृद्धांमध्ये त्यांना त्रासदायकही खूप होतं, बरगड्या दुखतात, कॅल्शियम कमी असेल तर त्या हाडांमध्येही पेन व्हायला लागतं. तर अशा वेळेला वॉर्म ठेवणं, छातीवर काहीतरी गरम स्वेटर वगैरे नियमित वापरणं, थंड वाऱ्याचा फार संपर्क येणार नाही एवढं वृद्धांनी काळजी घ्यावी. आणि त्यांना पिरियडिकली म्हणजे 2-2 दिवसांनी का होईना पाठीला तेल मीठ लावून शेकणं हा उपाय करावा, एवढं असं होतं. बरोबर. तुम्ही आज पण खोकल्याबद्दल खूपच सोप्या शब्दात आम्हाला खूप छान माहिती दिली आणि खूप छान उपाय, घरगुती उपाय सांगितले. त्याच्याबद्दल खरंच खूप आभार. तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप आभार. आणि परत भेटू नवीन कुठल्या तरी एका डिसीज बद्दल माहिती घेण्यासाठी. थँक्यू. नक्की. माय प्लेजर. थँक्यू. थँक्स. सो फ्रेंड्स, ही होती खोकल्याबद्दलची सर्व काही माहिती. आय एम शुअर की आपल्याला ह्याच्याने खूपच नवीन घरगुती उपायांच्या बद्दल पण माहिती कळलेली आहे. सो परत कधी खोकला झालाच तर नक्की तुम्ही हा घरगुती उपायांचा उपयोग करा. त्याबद्दल खोकल्याविषयी तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर प्लीज कमेंटमध्ये जरूर कळवा. आम्ही ह्याची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करू. तोपर्यंत परत पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया एका नवीन डिसीज बद्दल सर्व काही माहिती करून घेण्यासाठी. तोपर्यंत कीप स्माइलिंग, कीप हेल्दी अँड प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब टू दिस चॅनल. स्टे इन्फॉर्म्ड अँड सो स्टे हेल्दी. थँक्यू.